स्वाध्याय इयत्ता 8वी विषय विज्ञान पाठ 7वा धातू अधातू। प्रश्न पहिला, तक्ता पूर्ण करा। धातूंचे गुणधर्म, दैनंदिन जीवनात वापर। धातूंचे गुणधर्म: 1. तन्यता, तारा तयार करण्यासाठी। 2. वर्धनीयता, पत्रे तयार करण्यासाठी। 3. उष्णतेचे वहन, अन्न शिजविण्याची भांडी तयार करण्यासाठी। 4. विद्युत वहन, विद्युत वाहक तारा बनवण्यासाठी। 5. नादमयता, घंटा तयार करण्यासाठी। प्रश्न दुसरा, गटात न बसणारा शब्द ओळखा। अ. सोने, चांदी, लोह, हिरा। गटात न बसणारा शब्द हिरा। कारण सोने, चांदी, लोह हे धातू आहेत व हिरा हा अधातू आहे। आ. तन्यता, ठिसूळता, नादमयता, वर्धनीयता। तन्यता, नादमयता, वर्धनीयता हे धातूंचे गुणधर्म आहेत, तर ठिसूळता हा अधातूचा गुणधर्म आहे। इ. कार्बन, ब्रोमीन, सल्फर, फॉस्फरस। गटात न बसणारा शब्द ब्रोमीन। कारण कार्बन, सल्फर, फॉस्फरस हे स्थायूरूप अधातू आहेत, तर ब्रोमीन हा द्रवरूप अधातू आहे। इ. पितळ, कांस्य, लोखंड, पोलाद। गटात न बसणारा शब्द लोखंड। कारण पितळ, कांस्य, पोलाद हे 2 किंवा अधिक धातूंच्या मिश्रणाने तयार झालेली संमिश्रे आहेत। प्रश्न तिसरा, शास्त्रीय कारणे लिहा। अ. स्वयंपाकाच्या स्टेनलेस स्टील भांड्यांच्या खालच्या भागावर तांब्याचा मुलामा दिलेला असतो। कारण स्टेनलेस स्टील व तांबे हे दोन्ही उष्णतेचे वाहक आहेत, पण तांबे स्टेनलेस स्टीलपेक्षा जास्त चांगले उष्णता वाहक आहे। भांड्यांच्या खालच्या भागाला तांब्याचा मुलामा दिल्यामुळे तो भाग उष्णतेचा उत्तम सुवाहक बनतो, त्यामुळे भांड्याला पुरविलेली उष्णता सर्वत्र सारखी पसरविली जाते आणि अन्न लवकर शिजण्यासाठी मदत होते। आ. तांबे व पितळेची भांडी लिंबाने का घासतात? लिंबाचा रस आम्लधर्मी आहे, यात सायट्रिक ॲसिड असते। याची तांबे व पितळ या धातूवर अभिक्रिया होते व त्यावर जमलेला काळा हिरवा थर निघून जातो, म्हणजेच तांबे पितळेची भांडी स्वच्छ निघतात, म्हणून तांबे व पितळेची भांडी लिंबाने घासतात। इ. सोडियम धातूला केरोसिनमध्ये ठेवतात।
कारण सोडियम धातू अतिक्रियाशील आहे. त्याचा संपर्क हवेतील ऑक्सिजनशी आल्यास तो पेट घेतो. त्याचे ऑक्सिडेशन होते. म्हणून ऑक्सिडेशन टाळण्यासाठी सोडियमला केरोसिनमध्ये ठेवतात. Na+O2 = 2NaO. प्रश्न 4. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. धातूंचे क्षरण होऊ नये म्हणून तुम्ही काय कराल? धातूंचा आर्द्र हवेशी संपर्क आल्यास हवेतील वायूंची धातूवर अभिक्रिया होऊन धातुसंयुगे तयार होतात. त्यामुळे धातूंची झीज होते. यालाच क्षरण असे म्हणतात. क्षरण होऊ नये म्हणून धातूंचा आर्द्र हवेशी संबंध येऊ नये असे उपाय करावे लागतील. त्यासाठी धातूंवर जस्ताचा, निकेलचा, कथिलाचा थर देतात. धातूंपासून संमिश्र धातू तयार करून धातूंचे क्षरण रोखता येते. पितळ व कांस्य ही संमिश्रे कोणकोणत्या धातूंपासून बनलेली आहेत? पितळ बरोबर तांबे अधिक झिंक. कांस्य बरोबर तांबे अधिक कथिल. क्षरणांचे दुष्परिणाम कोणते? धातूंचे क्षरण म्हणजे आर्द्र हवेच्या संपर्कामुळे धातूंची होणारी झीज. क्षरण झाल्यामुळे धातूच्या पृष्ठभागाची झीज होते. लोखंड गंजते. लोखंडावर छिद्रे पडतात. धातूंची चकाकी कमी होते. चांदीची भांडी काळी पडतात तर तांब्या पितळेच्या भांड्यांचा पृष्ठभाग हिरवट होतो. राजधातूंचे उपयोग कोणते? हवा, पाणी, उष्णता, आम्ले, अल्कली यांचा सहज परिणाम न होणारे धातू म्हणजे राजधातू होय. उदाहरणार्थ सोने, चांदी व प्लॅटिनम. सोने, चांदी व प्लॅटिनम यांचा मुख्यतः अलंकार बनवण्यासाठी उपयोग होतो. चांदीचा उपयोग औषधीमध्ये होतो. काही इलेक्ट्रॉनिक उपकरणात चांदी व सोने यांचा उपयोग होतो. प्लॅटिनमचा उपयोग उत्प्रेरक म्हणून होतो. पॅलेडियम या राजधातूचा उपयोग देखील उत्प्रेरक म्हणून होतो. प्रश्न 5. खाली गंजणे याची क्रिया दिली आहे. या क्रियेत तीनही परीक्षा नळ्यांचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. परीक्षा नळी 1. हवा, पाणी, गंजलेला खिळा. परीक्षा नळी 2. तेल, उकळलेले पाणी. परीक्षा नळी 3. शुष्क हवा. कॅल्शियम क्लोराईड.
परीक्षा नळी 2 मधील खिळ्यावर गंज का चढला नाही? परीक्षा नळी 2 मध्ये हवा नाही. खिळ्याचा संपर्क हवेशी येत नाही म्हणून खिळ्यावर गंज चढला नाही. परीक्षा नळी 1 मधील खिळ्यावर खूप गंज का चढला असेल? परीक्षा नळी 1 मध्ये गंज चढलेला दिसतो कारण गंजण्याची प्रक्रिया होण्यासाठी आवश्यक घटक हवा, पाणी दोन्हीही येथे उपलब्ध आहेत. परीक्षा नळी 3 मधील खिळ्यावर गंज चढेल का? परीक्षा नळी 3 मधील खिळ्याच्या भोवताली असणारी हवा कोरडी आहे, त्यामुळे परीक्षा नळी 3 मधील खिळ्यावर गंज चढणार नाही.